मंडळी हातपाय धुवून आलोय मी आणि आता बराच वेळ झालेला आहे. इकडे प्रसादाचे बाबा पण आहेत. रोजच्या सारखे आमचे गप्पा गोष्टी चालू होते आणि आज बऱ्याच पिशव्या दिसत आहेत. तुम्ही बघू शकताय भरपूर शॉपिंग झालेली आहे बऱ्यापैकी. आणि ही बघा ही सुद्धा पिशवी एक आहे. दिव्याचं पेमेंट झालेलं आहे. तर सगळ्यात पहिलं तर भाऊबीज आमची काय झालीच नाही, तुम्ही बघितलं नसाल तर. अडचण असल्यामुळे काय भाऊबीज यावर्षी आमची साजरीच झाली नाही. तर त्याच्यामुळे दिव्याचा पेमेंट झाला आणि दिव्याने माझ्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे इकडे भाऊबीजेचा. तर पहिली गोष्ट ते तुम्हाला दाखवतो काय घेतलं आहे ते. आपली तयारी वगैरे तर झालेली आहे आणि तोपर्यंत टाईम झालेला आहे करेक्ट 2:32. आपण 3, 3:15 पर्यंत किंवा 3:30 पर्यंत तिकडे पोहोचू. जरा ऊन आहे बाहेर, एकदम कडक ऊन पडलेला आहे, त्याच्यामुळे शर्टच नाही तर उडीच घालून जाणार होतो मस्त. तर निघूया चला. कुडामध्ये परत मित्राला भेटायचं आहे आनाला. आणि कालच्या ब्लॉगमध्ये आना दिसला नव्हता, तर तो नव्हता, जरा बिझी होता. तर बरेच जणांचे कमेंट होते की आना कुठे, आना दिसत नाही, आनाला विसरलास. तर आना कामानिमित्त गेलेला त्याच्यामुळे. आणि जरा आम्हाला जायला इकडे म्हणजे कुडापर्यंत पोहोचायला जरा वेळ लागला काल, त्याच्यामुळे मग आनाला कुठेतरी जायचं होतं, तिकडे मग गेला आना, अशी गडबड झाली. सो त्याच्यामुळे दिसला नाही. तर आता तुम्हाला दिसणार आहे कुडामध्ये गेल्यानंतर. तर चला निघूया. फायनली कुडामध्ये पोहोचलो आणि हा बघा आना भेटलेला आहे आणि आता आम्ही निघणार. तर आना खय जाऊचा? तळवडे, सावंतवाडीमध्ये तळवडेमध्ये. सो चला निघूया. आणि आता टाईम झाला आहे करेक्ट मंडई ना 2:52 झाली. तर बघूया किती वाजता आता तिकडे पोहोचतोय डायरेक्ट. आणि तिकडे जाऊन बघूया कुठे कुठे फिरणार आहोत आणि काय काय बघणार आहोत वेगवेगळा. आणि हा बाबूसुद्धा आहे आपल्यासोबत. बाबूचं सांगू कधी सारलेलं आहे काय, चांगलं आहे काय माहिती, लक्षात नाही माझ्या. सो चला. नाही बोलले काय नाही माझ्या लक्षात नाही. चला निघूया. मंडळी नेमळे क्रॉस केला आणि आपण पुढे आलोय आता. आणि खरं तर रोड पहिला इकडनं या साईडला असं होतं, तर आता काम चालू आहे. आम्ही अचानक आलो आणि रोडच काय तयार नाही, कुठे जायचं काय नाही. त्यांनी सांगितलं इकडनं या साईडला जायचं आहे. सो आता इकडनं मला वाटतं फिरून त्या साईडला वरती बाहेर पडेल तिकडे. तो हां इकडे पूल होता छोटासा, मोरी बोलतात आमच्या इकडे, तशी होती. तर मला वाटतं पावसात प्रॉब्लेम होत असेल, त्याच्यामुळे आता काम वगैरे करतायत वाटतं. सो जाऊया चला. न्यू अपडेट तुम्हाला. आता इकडनं कोण असाल ना इकडच्या आणि आला नसाल काम व्हायच्या वगैरे सावकाश. हा सावकाश या. आता प्रॉपर या वाडीचं नाव तर माहिती नाही, पण नेमळे क्रॉस म्हणजे नेमळेचा बोर्ड आहे तिकडनं. आम्ही कौल फॅक्टरीकडनं आता पुढे आलोय. ऑफ रोड झाला बऱ्याच दिवसांनी आमचा. हे बघा इकडे पाणी वगैरे सगळं सुकलंय अडवल्यामुळे. वर नाही येतं ना होत पाणी. हा जत्रे बित्रे एक जाणार आहे सावकाश आहे एकदम. इकडच्या का बऱ्यापैकी जणांना माहितीच असताला. आमच्यासारखं कोणतरी नवीन जरी आहेत नावडे तर दिस वाटतलो. रात्रीच होतं नक्कीच. आलो आता मेन रोडला, आता काय टेन्शन नाही. आता आम्ही अजून एका सुंदर ठिकाणी स्टॉप घेतलाय आणि बाबू जराशी गाडी पुढे घेऊन गेलेला. तर आम्ही आता परत पाठीमागे आलोय. आणि या ठिकाणाशी बऱ्याच जणांच्या आठवणी आणि इमोशन जोडलेले असतात. तर कुठे आहोत आपण तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त ठिकाणी थांबलोय आपण. थांबलोय इकडे करेक्ट जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तळवडे क्रमांक 3 खेरवाडी. तर कोण इकडनं म्हणजे या शाळेत शिकून गेलात किंवा शिकत असतील तुमच्या घरातले कोण, तर कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. कोणीतरी छोटी छोटी पिल्लं आहेत म्हणजे मांजराची. आतमध्ये तर जात नाही, बाहेरनं तुम्हाला दाखवतो. मस्त सुंदर शाळा आहे, एकदम जबरदस्त. आणि रोडलाच लागून आहे, एकदम जबरदस्त. आणि तुम्ही इकडनं थोडासा पुढे गेलात ना तर करेक्ट या साईडलाच बामणेदेवी मंदिर आहे. हे बघा करेक्ट या साईडला छोटी पिल्लं आहेत म्हणजे मांजराची. हा ना ते उचल आतमध्ये सोडून येऊया. माहिती आहे का की गाडी खाली भेटते लोकांस कोणाच्या तरी रोडवरती. सही बघा जवळनं अशी आहे शाळा, एकदम मस्त.
तर आम्ही तर मुळदेवरनं आहोत, पण आता इकडे आहोत. तर या साईडला ठेवूया. बाबू हे गाडी चालूच ठेव, पाठीमागणं येतली ती. ये तू पण ये, असं सोडू नका मंडई मांजरांना वगैरे कुठे पण. आता त्यांना खायला तरी काय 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 माहिती. थांब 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 थांब. लेट्स गो, बाय बाय. निघालो आता. आमचा आवाज ऐकून ते आले होते, गेले रिटर्न. चला, बाकी काय नाही, रोडच्या साईडला आहे लागून, त्याच्यामुळे पुण्याच्या पण एकदम एवढीशी छोटी आहेत ना, मोठी गाडी जर असली ना तर गाडीच्या खालीच जातील पटकन. सो करेक्ट भामनादेवी मंदिर इकडे आहे या साईडला. एकदा आम्ही जत्रेला येऊन गेलोय, तर इकडनं पण कोण असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तो आपण स्टॉप घेतले आणि आपण आहोत करेक्ट तळवडे बाजारमध्ये. हा बघा करेक्ट इकडे. आणि पहिली गोष्ट तर आम्हाला शॉपचा ॲड्रेस माहिती नाही, त्याच्यामुळे आता येईल मला वाटतं. हां भेटला आहे आपल्याला. सो चला जाऊया. तर तळवडे बाजारमधनं कोण असाल तर कमेंट करून नक्की सांगा. फायनली बराच शोधल्यानंतर आपण शॉपच्या करेक्ट समोर आहोत, तुम्हाला दाखवतो आता. आणि एक्सक्लुझिव्ह एकदम जबरदस्त ऑफर चालू असतात, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो एवढ्या लांब. आणि अशा ऑफर तुम्हाला इकडे सहसा जवळपास मिळणार नाहीत. तो त्यामुळे आम्ही कुडावरनं इकडचा पट्टा आम्ही निवडला. आणि पहिली गोष्ट तर आमचा मित्रच आहे एकदम खास, त्याच्यामुळे इकडे यावंच लागलं आम्हाला भेट द्यायला. सो जाऊया, तुम्हाला तर दाखवतो व्यवस्थित एकदम पूर्णपणे. म्हणजे तुम्हाला जर तुमची खरेदी करायची असेल ना आणि ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर एकदम इझी पडेल. आपण मागाशी या साईडनं आलो होतो करेक्ट तळवडे बाजार या साईडला, गेट बोलतात त्याला तिकडनं. आणि हा नेमळे रोड आहे, तर करेक्ट नेमळे रोडच्या समोरच बघू शकताय साई मेन्सवेअर आहे. सो लेट्स गो, जाऊया आतमध्ये. आपण शॉपमध्ये तर एंटर केलं आणि जसं की तुम्हाला बोललोय आपला फ्रेंडच आहे एकदम खास व्यवस्थित. तर यश गावडे यांच्या शॉपमध्ये आहोत आपण, सावंतवाडीमधील तळवडे गावात. आणि पहिली गोष्ट तर ओमकार येळकर यांच्यामुळे आमची ओळख झालेली आहे क्रिकेटमुळे. सो तुम्हाला सांगतो आता एक्सक्लुझिव्ह ऑफर म्हणजे काय, तर काय काय मिळते. तर कपडे तर सगळीचकडे मिळतात, तुम्हाला माहिती असेल, पण इकडे एकदम स्पेशल ऑफर आहे. तुम्ही बघू शकता, हे जे तुम्ही शर्ट बघताय ना सगळे, अजून ॲडिशनल एक म्हणजे तुम्ही 1000ला 5 शर्ट घेऊ शकताय. आणि कुठच्या याच्यामध्ये मिळतात शर्ट आपणाक? ह्याच्यामध्ये तुम्हाला लाफर कापड्यामध्ये भेटेल, कॉटन कापड्यामध्ये भेटेल. आणि जसं तुम्हाला शॉर्ट्समध्ये पाहिजे असेल शॉर्ट हाफमध्ये तर हाफमध्ये भेटू शकतात. कॉटनमध्ये पाहिजे कॉटन, चेक्स पाहिजे चेक्स, प्लेनमध्ये याच्यात 4-5 व्हरायटी भेटतात 1000ला 5 मध्ये. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल तसं तुम्हाला भेटेल. सो तुम्हाला कापड पण दाखवतो, तुम्ही बघू शकता. हे आता लायक्रामध्ये आहे आणि एकदम ट्रेंडिंग पॅटर्न्स आहे जे इन्स्टावरती वगैरे तुम्ही रेग्युलर बघत असतात ना ते. त्याच्यानंतर हे बघा एकदम जवळच आहे, कापडाची क्वालिटी वगैरे बघायला आम्हाला दाखवायचा काही विषय नाही. सो तुम्हाला जवळपास ऐकायला पण नाही मिळणार की 1000ला 5 शर्ट आहेत म्हणून. तर आम्हाला जसं कळलं ना, मीच एकदम शॉक झालो. म्हटलं एकदा तरी जाऊनच येऊन, आज रविवार होता सुट्टीचा दिवस, तर मग आलोच आम्ही. आणि अजून पण तुम्हाला दाखवतो, विंटर वेअर सुद्धा आहेत एकदम जबरदस्त, भरपूर स्पोर्ट मटेरियल पण आहे. जसं असं होतं थोडं तुम्हाला दाखवतो. तुम्ही टी शर्ट बघताय ना ते सुद्धा त्याच रेंजमध्ये आहेत, तुम्हाला 1000ला 5 मिळणार आहेत. आणि अजून एक मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही 1000ची जर खरेदी केला तर त्याच्यावरती तुम्हाला ना गॉगल्स फ्री मिळणार आहे. आणि ते सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो आता लगेचच. गॉगल्स करेक्ट याच्या खालीच आहेत, सो ते पण तुम्ही बघून घ्या. बघू शकता गॉगल्स अशा प्रकारे आहेत. आणि असं नाही की तुम्हाला जे पाहिजे तुमच्या पसंतीने सिलेक्ट करायचं आहे. मस्त एकदम तुम्ही बघू शकता, कलर वगैरे एकदम जबरदस्त आहेत. आणि गॉगल्स सुद्धा ट्रेंडिंग आहेत मस्त. हे बघा इकडे, आता संपूर्ण तर काढत नाही तुम्हाला, पण इकडनं दाखवतो. सो एक मस्त स्कीम आहे तुमच्यासाठी. 1000मध्ये 5 शर्ट खरेदी करा, टी शर्ट खरेदी करा आणि प्लस तुम्हाला गॉगल सुद्धा तुमच्या पसंतीने मिळणार आहे. नक्कीच मग नक्की या आणि आस्वाद घ्या. आणि स्पोर्ट मटेरियल सुद्धा भरपूर आहे इकडे, तुम्ही बघू शकता. ट्रॅक वगैरे आहेत, सो ट्रॅक पण दाखवतो तुम्हाला. शॉर्ट पॅन्ट्स आहेत आमच्याकडे. तुम्हाला ट्रॅक 200 रुपयापासून 300-350 जशी तुमची रिक्वायरमेंट असेल क्वालिटीवर तसे तुम्हाला ट्रॅक अवेलेबल होईल. तसेच आपल्याकडे हे शॉर्ट्स 200-250 रुपयापर्यंत तुम्हाला चालू होईल. हे 200 वाले शॉर्ट्स आहे, तुम्हाला नक्की भेटेल आमच्या शॉपमध्ये. बघू शकता एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत म्हणजे, तुम्ही बघू शकताय. आणि रिजनेबल रेट्स पण आहेत. आणि तुम्हाला तुमच्या क्वालिटीनुसार हाय क्वालिटीवाले सुद्धा आहेत. आणि जसं तुम्हाला पाहिजे रेग्युलर यूजसाठी तसे पण अवेलेबल आहेत. आणि ट्रॅकमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता 4 पॉकेट्स वगैरे सगळे अवेलेबल आहेत. यांची प्राइस कशी? ही 200 रुपये. ही 200 रुपये मंडी 4 पॉकेट्स, तुम्ही बघू शकता. तशीच ही 4 वे शॉर्ट ट्रॅक ही तुम्हाला 250 रुपयाला भेटेल. आणि एकदम ट्रेंडिंग NS शॉर्ट्स आणि 4 वे लायक्रा सगळे तुम्हाला भेटेल 300 रुपयापासून चालू. आणि आता तुम्हाला माहितीच असेल क्रिकेटचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर तुमच्यासाठी तर एकदमच मस्त ऑफर आहे. या आणि खरेदी करा मस्त तुमच्या पसंतीनुसार. आमच्याकडे तुम्हाला ट्रेंडिंग बॅक प्रिंट टी शर्ट फक्त 250 रुपयाला अवेलेबल होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्ही प्रिंट बघू शकता, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर 7-8 कलर आणि अट्रॅक्टिव्ह प्रिंट तुम्हाला भेटेल फक्त 250 रुपयामध्ये. सगळ्या लेटेस्ट प्रिंट आहेत, तुम्ही बघू शकताय. मिशन टू मून हे बघा. आणि ड्रॉप शोल्डर्स आहेत, तुम्ही बघू शकताय.
हे बघा ही नरुटोची आहे आणि एकदम मस्त आहेत, कापड पण एकदम जबरदस्त. हे बघा या साईडला 1 पीस. हे जर तुम्ही बघितलेच असाल 250 ना, फक्त 250. फक्त 250. मस्त, म्हणजे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत एकाच ठिकाणी. त्यानंतर जीन्सचा सुद्धा मोठा सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता इकडे. सगळा डिस्क्राईब करत नाही तुम्हाला. 500 पासून स्टार्ट आहेत जीन्स. त्याचप्रमाणे आपल्याकडे 2XL, 3XL, 4XL पर्यंत शर्ट अवेलेबल होईल. तुम्हाला त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी भेटेल. त्याचे चेक्स येतात, प्लेन येतात, लाफर येतो, खूप साऱ्या व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. नाही म्हटलं तरी 200-250 शर्ट भेटतील तुम्हाला 2XL, 3XL, 4XL साईज मध्ये. खरेदी आमची झालेली आहे, जसं की तुम्हाला बोललोयच. तर आता निघायचा टाइम झालेला आहे, आमच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि बऱ्याच दिवसानंतर भेटलोय त्याच्यामुळे. आणि बराच वेळ झाला आता इकडे होऊन. आता टाइम झालाय करेक्ट 5:19 झाली. आता कुडामध्ये जाईपर्यंत मला वाटतं 6:15 वाजतीलच. सो कुडामध्ये आता काम आहे, नाही तर इकडे क्रिकेट टुर्नामेंट चालू आहेत, नाहीतर ते बघायला जाणार होतो. सो इथे थोडा वेळ झाला, सो निघूया आता. तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि एकदा तरी नक्की या आणि विजिट देऊन जा आणि मस्त एक्सक्लुझिव्ह ऑफर्सचा लाभ घ्या. आणि पुढे पण मस्त मस्त ऑफर्स येणार आहेत, तर ते पण तुम्हाला मी इंस्टाग्रामवरती कळेल, तुम्हाला मी नोटिफाय करेन. सो निघूया, चला. धन्यवाद. फायनली मंडळी घरी पोहोचलो आणि घरी येईपर्यंत झालेला आहे बऱ्यापैकी उशीर. टाईम झाला आहे 7:18 झालेली आहेत. सो येताना दिव्याला आणायचं होतं, त्याच्यामुळे मदर इंडिया इकडे खरेदी मंडळी आम्ही बरीच केलं. आता आई दाखव भैया काय खरेदी केलं होती. सो पहिली गोष्ट तर जाते जरा हातपाय वगैरे धुवून येते व्यवस्थित मंडळी, कारण एकदम दमल्यासारखे झाला. सो टाईम झाला आहे एवढा. बरेच असत, त्याच्यामुळे आई म्हणता काय आणलं आणि काय नाही. सो येते हातपाय धुवून तुमका दाखवते. मंडळी हातपाय धुवून आलोय मी आणि आता बराच वेळ झालेला आहे. इकडे प्रसादाचे बाबू पण आहेत, रोजच्या सारखे आमच्या गप्पा गोष्टी चालू होते. आणि आज बऱ्याच पिशव्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. भरपूर शॉपिंग झालेली आहे बऱ्यापैकी. आणि ही बघा, ही सुद्धा पिशवी एक आहे. दिव्याचा पेमेंट झालेला आहे. तर सगळ्यात पहिलं तर भाऊबीज आमची काय झालीच नाही, तुम्ही बघितलं नसाल. तर अडचण असल्यामुळे काय भाऊबीज यावर्षी आमची साजरीच झाली नाही. तर त्याच्यामुळे दिव्याचा पेमेंट झाला आणि दिव्याने माझ्यासाठी काहीतरी घेतलेलं आहे इकडे भाऊबीजेचा. तर पहिली गोष्ट तर ते तुम्हाला दाखवतो काय घेतलं आहे ते. से बघा, मला एकच गोष्ट आवडते ती म्हणजे हुडीच. आणि ती सुद्धा एकदम जाड नाही, अशा कापडची, म्हणजे रेग्युलर घालून मी फिरू शकतो. ऑलरेडी एक मी घेतलं आहे आणि हे दिव्याने दिलं आता. तर पहिली गोष्ट तर दिव्याला थँक्यू हुडीचसाठी. तर आमचा तर झालेला. तुका आम्ही काय दिलो दिव्या? नाही, पैसेच दिलो. होय, दिव्याचे पैसे बहुत झालेले आहेत. आणि आम्ही आता दुकानावरती गेलो होतो, तर आम्ही काय घेऊन आलोय तुम्हाला दाखवतो इकडे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आमचे रेग्युलर लोक बघतायत आम्हाला, म्हणजे आम्हाला बघायला आवडतं लोकांना. जसे आईचा वेगळाच फॅन बेस झाला आहे, मला आणायला वेगळा, बाबूला. जसे आज गेलो होतो तर पप्पांचे, थोडक्यात पप्पांना त्यांना बघायला आवडतं व्हिडिओमध्ये. ज्यांच्या दुकानात आपण गेलो होतो तर त्यांनी पप्पांसाठी गिफ्ट दिलेलं आहे. तर आम्ही काय काय घेतलं तर तुम्ही बघू शकता इकडे. गॉगल मी घेतला आहे, हा बाबूने. मॅचला जाताना गाडीवरती मस्त. ऊन इकडे भरपूर प्रमाणाच्या बाहेरच असतं, त्याच्यामुळे. सो पहिला तर पप्पांसाठी तर दाखवतो तुम्हाला. सो बघू शकता, हे त्यांनी स्वतः म्हणून गिफ्ट दिलेलं आहे पप्पांसाठी. हे बघा टी शर्ट. कसं वाटलं पप्पा? बरं वाटलं. काय सांगशात ज्याने दिले त्यांना? थँक्यू. सो भारी वाटतं असं वेगळं, म्हणजे प्रत्येक असं असतं प्रत्येक जण. म्हणजे आम्ही आता रेग्युलर ब्लॉग करतो, त्याच्यामुळे एक सिरियल टाईप असतात. म्हणजे आमचे ब्लॉग आता म्हटलात तरी तसा चालात. हां, टी व्हीवरती बघतात. आणि खरं तर आम्ही आमका टी व्हीवरती अजून बघूक नाही हो, पण बरेच जण टी व्हीवरती बघतात ब्लॉग आमचे. स्क्रीनशॉट टाकतात. हां, स्क्रीनशॉट टाकतात, तर भारी वाटतं. कोणतरी विचारल्यानंतर सांगून गावला ना, गिफ्ट मिळाला, गिफ्ट दिल्याने. खूप चांगलं वाटतं की पप्पांना सुद्धा बघू असं चांगलं वाटतं. चांगला असा वेगळे कमेंट असतात आणि गेल्यानंतर प्रत्यक्ष ऐकल्यानंतर पण भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर इकडे ही खरेदी, ही एवढी सगळी खरेदी झाली आमची. सो ही बघा, ही जीन्स ही माझ्यासाठी ब्ल्यू कलरची. सगळे ब्लॅक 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 झालेले सगळे. कलर वेगळे घ्यायचे असतात. आणि आता कामावरती असतो म्हणजे त्याच्यामुळे बाबूचा शर्ट, बाबूचा कलर आवडतोय ब्ल्यू कलरचा शर्ट बाबूचा ठरलेला.
आणि त्याच्यानंतर क्रिकेटसाठी मी हे घेतलाय. टी शर्ट. यंदा काय अजून आम्ही तरी हे केलेलं नाही, छापून घेतलेलं नाही आमचा. सो हे घेतलं, बघू शकताय. कापड पण एकदम कापड. क्वालिटी मस्त आहे बघा, बघू कापड शकता मस्त. एकदम मस्त. आणि गॉगल आता गॉगल. उन्हाचे दिवस होते. गरमी प्रमाणाच्या बाहेरच यंदा आमच्या इकडे. सो एवढी सगळी खरेदी झाली आमची आज. अशा प्रकारे गेलेला आहे आपला सुट्टीचा दिवस आणि कधी संपला काय कळलंच नाही. आता उद्यापासून परत कामावरती शनिवारपर्यंत. सो आता काय नाही, आज कदाचित गेलो तर जत्रेला जाईन रात्री. घावनाळे गावात जत्रा आहे, बघूया जर एडिटिंग वगैरे झाला टाईमवरती तर जाईन. सो आता काय नाही, आता मस्त ब्लॉग एडिट करतो तोपर्यंत आणि नंतर जेवायचा आणि जायचं असेल तर जायचं जत्रेला, नाही तर झोपायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.